त्यांना हसायचं असतं ना, हसता येत नाही. काय येत नाही? दडपण असतं. हे दडपण का असतं की त्यांना स्टेजवर जायचं, मंचावर जायची सवय नसते. ही सवय कोण देऊ शकतं? तर ही बालपण संस्था आहे. ही प्रत्येक वेळी लहान लहान कार्यक्रम प्रत्येक महिन्याला बालपण केंद्रामध्ये कार्यक्रम करून तुमच्या मुलांना संधी देऊ शकते. आणि या संधीमुळे तुमच्या मुलांचा आजचा जो फिअर म्हणतात, त्याला भीती म्हणतात, ती भीती जाऊन प्रत्येक तुमच्या करिअरसाठी डॉक्टर, इंजिनियर, मोठा ऑफिसर सगळेच होतात. पण त्याच्याबरोबर एखादी जर कला असली ती आपल्या भविष्यासाठी, मुलांसाठी फार उपयोगी असते. आणि ती कला जे बाकीची इतर कामाचं टेन्शन असतं ते कमी करायला खूपशी मदत करते. म्हणून माझा असा विचार आहे आणि अनुभव आहे. मी माझं शिक्षण वयाच्या 5व्या वर्षी सुरू केलं होतं. पेटी वाजवायचं, गायचं. आणि तेव्हा अशी बालभवन संस्थाही नव्हतीच किंवा आर्ट कल्चर हेही नव्हतं. आमच्या घरी वडील बंधू, आमचे काका सगळे वाजवायचे, गायचे, नाटकात काम करायचे, बैठक द्यायचे. त्यांचं ऐकून मी गायला शिकलो, वाजवायला शिकलो. पण तेव्हा परिस्थिती अशी होती की लहान मुलाला शिकू नये पेटी करणं, तो बिघडेल, कारण तो पेटीच वाजवेल, गायलाच जाईल. आणि मग आमचं शिक्षण कसं होणार असं तेव्हा मला वाजवायला देत नव्हते. आणि पेटी होती ती काय मुलं करून ठेवायची. पण उलट इथे बालभवनमध्ये मला साहित्य शिकायला मिळतं, 2-2 तास शिकायला मिळतात. आणि समजा एक 5 ते 15 वर्षांनी, 10 वर्षांनी शिकायला मला इथे मिळालं तर त्याचा फायदा इतका होतो. कमी पैशा आणि आपल्या एरियात, आपल्या घराच्या जवळ गावात ही जर संधी उपलब्ध झालेली असेल तर त्यांचा फायदा का तुम्ही घेत नाही? ही कथा आहे खास करून सगळ्या पालकांसाठी जे इथे उपस्थित आहेत आणि जे घरी आहेत. एका घरात एक नवरा, एक बायको आणि त्यांचा एक मुलगा, असं सुखी कुटुंब छान चाललेलं होतं. तो जो नवरा होता त्याला शिव्या देण्याची खूप हौस किंवा शिव्या देण्याची सवय लागली होती. तो रोज आपल्या बायकोला एक हरामखोर इथे ये, ही शिवी त्यांच्या तोंडावर रोज बोलत होती. आणि
एक दिवस असे सुट्टीचे, आता तुम्ही जसे आहात तसे सुट्टीचे दिवस होते, सगळे विद्यार्थी घरी होते. असं झालं, त्या दिवशी रविवार होता. तो जो पुरुष होता तो घरी होता आणि लहान 5 वर्षाचा मुलगा तिथे गाडीने खेळत होता. सगळ्या मुलांना विनंती आहे, कृपया गप्प बसायचा. तो मुलगा रोज गाडीतून खेळत होता, रविवार होता आणि अचानक तो खेळतोय, बाबा पेपर वाचतायत, असं सगळी परिस्थिती आहे. ट्रंग ट्रंग गाडीने खेळतोय ना, ट्रंग ट्रंग गाडी इथे थांबलेली आहे. कोणा रामपुराला इथे बसायचं आहे, बसा, उतरायचंय, उतरा, गाडी अर्धा तासात निघेल. झालं. परत एका साईड ट्रंग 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 परत एका गाडी इथे गाडी थांबलेली आहे. कोणा रामपुराला बसायचं आहे, बसा, उतरायचंय, उतरा. बाबांना भरपूर राग येतो, कारण हा मुलगा आपल्या देखत शिव्या देतोय, वाईट शब्द बोलतोय. पुन्हा हरामखोरांना इथे बसायचं आहे, बसा, उतरायचंय, उतरा. परत एकदा गाडी घेऊन जातो, परत तेच हे त्याचं 10 वेळा रिपीट होतं, रिपीट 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 रिपीट. बाबांना राग येतो. 11व्या वेळी बाबा बाई लांब छडी काढतात आणि त्याला चोप चोप चोपतात, परत बदलतात आणि अक्षरशः पुढे 5 मिनिटं त्या मुलाला बरेच मारतात. ती 5 मिनिटं जातात, पुन्हा अर्ध्या तासाने तो मुलगा तेच रिपीट करतो. मात्र इथे सगळ्यांना हसण्यासाठी एक गोष्ट आहे. पुन्हा एक गाडी येतो, ट्रिंग ट्रिंग. एका हरामपुरामुळे अर्धा तास गाडी उशीर झालेली आहे, पण हरामपुराला बसायचंय, बसा, उतरायचंय, उतरा. ह्या तर कुणाला म्हटलंय त्याने? बाबांना. ही चूक कुणाची आहे? बरोबर. आपल्याला काय हरकत? आपल्याला वाटतं की आपण भरपूर शिकलेले आहोत, आपल्याकडे भरपूर आपलं देश जे आहे ते भरपूर चालते, आम्ही भरपूर हुशार आहोत. आपली मुलं शाळेत गेल्यावर शिकतात, संपला विषय, तिथे येऊन शिकायचं, बालमंदिरात पाठवली आहे. आपण आपली कामं सध्या पोर्स आणि काची ही कामं ओळखून बिनधास्त 6 पर्यंत घरी त्यापर्यंत तोपर्यंत सगळी मुलं बालभवनमधून घरी आहे. एवढा मोठा जो भ्रम आहे तो आपल्या डोक्यात बसलेला आहे या पालकांच्या. आपली जी लहान लहान मुलं आहेत ती आपल्या अनुकरणातून शिकत असतात. आपण जे काय करतो, आपण घरात जे काय वावरतो, आपण जी प्रत्येक गोष्ट घरात सकाळी ते संध्याकाळपर्यंत जी आपण तिथे परिस्थिती घरात जी घडवतो, तीच परिस्थिती पुढील आयुष्यभर तो मुलगा गिरवत असतो, ती मुलगी गिरवत असते. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.